Dear student, today the new chapter starting ecological factors. तर मागच्या वेळेस आपण फर्स्ट युनिट इकॉलॉजी हे चॅप्टर पूर्ण केलं. त्यानंतर या ठिकाणी आता आपण पाहत आहोत ecological factors. So number of factors are depend from the ecology. Abiotic factor, biotic factor, adaptive factor, self-hold, law of tolerance, adaptation and hadrophytes, Hadrilla, Eichhornia, xerophytes, Nerium and Openshea, etc. So firstly our introduction of ecological factor. Ecological factor म्हणजे काय? तर ecological factors in any ecosystem, a living organism is influenced by a number of factors and forces. These environment factors are known as ecofactor or ecological factor. तर इकोफॅक्टर आणि इकॉलॉजिकल फॅक्टर आपण कशाला म्हणणार आहोत? तर या ठिकाणी लिव्हिंग ऑर्गॅनिझम इज इन्फ्लुएन्स अ नंबर ऑफ फॅक्टर्स, म्हणजे जिवंत असणारे वनस्पती प्राणी यांच्या सभोवताली असणारे बायोटिक आणि अबायोटिक फॅक्टर जे त्याच्यावर डायरेक्टली और इनडायरेक्टली डिपेंड्स आहे. डायरेक्टली और इनडायरेक्टली आर इंटर रिलेशनशिप्स, इट इज कॉल्ड एज अ इकॉलॉजिकल फॅक्टर्स. म्हणजे पूर्णतः त्या ठिकाणी ऑल ऑर्गॅनिझम्स लाय इन सम शॉर्ट ऑफ एन्व्हायरमेंट. एन्व्हायरमेंट इज एव्हरीथिंग्स दॅट इज अराउंड अस. इट कॅन बी लिव्हिंग और नॉन लिव्हिंग थिंग्स अँड इट इन्क्लूड्स फिजिकल, केमिकल अँड अदर नॅचरल फोर्सेस. तर एन्व्हायरमेंटमध्ये आपण पाहतो आहे की ऑल लिव्हिंग ऑर्गॅनिझमच्या बाबतीत या ठिकाणी फिजिकल, केमिकल अँड नॅचरल फोर्सेस ऑफ एन्व्हायरमेंट इज एव्हरीथिंग्स. म्हणजे या ठिकाणी एव्हरीथिंग्स ऑफ एन्व्हायरमेंट्स आर प्रेझेंट इन फिजिकल, केमिकल अँड बायोलॉजिकल फॅक्टर्स. द मोस्ट इम्पॉर्टंट आर डिपेंड फ्रॉम each other. So external force, substance or conditions which surround and affect the life of an organisms in any way become a factor of its environments. या ठिकाणी आपण पाहतोय की ऑर्गॅनिझम हे कॉन्स्टंटली इंटरॅक्ट असणारे एकमेकांशी. सो देम सेल टू ॲडॉप्ट द कंडिशन इन द एन्व्हायरमेंट. टू ॲडॉप्ट द कंडिशन, एन्व्हायरमेंटल कंडिशननुसार ते स्वतःमध्ये बदल घडून आणण्याची क्षमता मात्र या ठिकाणी प्रत्येक लिव्हिंग ऑर्गॅनिझममध्ये त्या ठिकाणी असते. जसं एन्व्हायरमेंट बदलतं तसं ते स्वतः त्याच्यामध्ये बदल घडून आणतात. सर्वायवल ऑफ द फिटेस्ट ऑफ ऑर्गॅनिझम इज द मोस्ट इम्पॉर्टंट. जर एखाद्या स्पीसीजला आपल्याला स्वतःमध्ये त्या ठिकाणी सर्वाय करायचं असेल आणि त्या ठिकाणी त्यांना जर जिवंत राहायचं असेल तर त्यासाठी त्यांना जिवंत राहण्यासाठी एन्व्हायरमेंटल फॅक्टर हा खूप इम्पॉर्टंट असणार आहे. सो इकॉलॉजिकल फॅक्टर और एन्व्हायरमेंटल फॅक्टर इज द मोस्ट इम्पॉर्टंट फ्रॉम अ लिव्हिंग थिंग्स. ऑल द एन्व्हायरमेंट फॅक्टर ब्रिंग मार्क डिस्ट्रीब्युशनल, स्ट्रक्चरल अँड फंक्शनल चेंजेस इन लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स. ज्यावेळेस त्या ठिकाणी एन्व्हायरमेंटल फॅक्टर जर बदलत असेल तर त्यावेळेस त्या ठिकाणी असणारं बरंचसं स्ट्रक्चर, बरंचसं फंक्शन आणि बरंचसं मॉर्फोलॉजिकल पार्ट्स देखील त्या ठिकाणी बदल होताना आपण पाहत असतो. बट अ व्हेरी लॉंग पिरियड टू चेंज द स्ट्रक्चर अँड फंक्शनल युनिट ऑफ लाईफ. पूर्ण लिव्हिंग ऑर्गॅनिझममध्ये म्हणा किंवा बायोलॉजिकल फॅक्टर्समध्ये म्हणा, ज्यावेळेस एन्व्हायरमेंट बदलतं त्यावेळेस मात्र त्या ठिकाणी जिवंत राहण्यासाठी सर्वायवल ऑफ द फिटेस्ट द ऑर्गॅनिझम्स आर कम्प्लिटली आर चेंज फ्रॉम द ॲडॉप्ट द एन्व्हायरमेंटल कंडिशन. ज्यावेळेस ते एन्व्हायरमेंटल कंडिशन जर चेंज झाले असेल तर त्यावेळेस मात्र लिव्हिंग ऑर्गॅनिझम तो ॲडॉप्ट करतो आणि तो स्वतःमध्ये बदल घडवून आणतो, कारण की त्याला फिट राहायचं आहे, सर्वाय करायचं आहे. अगदी बेसिक एक छोटासा एक एक्झाम्पल मी तुम्हाला देऊ इच्छितो की यामध्ये अगदी कोरोना व्हायरस स्प्रेड होतो आहे, व्हायरल इन्फेक्शन स्प्रेड होतं आहे. बरेचसे लोकांनी घरात राहणं पसंत केलेलं आहे. सोशल डिस्टन्सिंग त्या ठिकाणी पाळलं जातं आहे. त्याच्यानंतर आपण हँड जर असेल ते सॅनिटाईज करतो आहे, होम जर असेल ते सॅनिटाईज करतो आहे, आपला परिसर त्या ठिकाणी सॅनिटाईज करण्याचा प्रयत्न करतो आहे. पूर्णतः होत नाही आहे पण करतो आहे. त्यानंतर एकमेकांशी आपण सोशल डिस्टन्सिंग पाळण्याचा प्रयत्न करतो आहे, कारण की जर फिट राहायचं असेल, जर आपल्याला आपलं अस्तित्व जर टिकवायचं असेल तर ते करणं खूप भाग आहे. नाहीतर या ठिकाणी मात्र काय होईल ते आपणही सांगू शकत. इतकं भयानक परिस्थिती त्या ठिकाणी आपल्यासमोर उद्भवू शकते. म्हणजे एक छोटासा ऑर्गॅनिझम आपल्याला खूप घातक त्या ठिकाणी ठरू शकतो. इंटरॅक्ट त्या ठिकाणी झालेला आहे, त्याला आपण इकॉलॉजिकल फॅक्टर म्हणणार आहोत. सपोज त्या ठिकाणी आज जर फुल्ली स्प्रेड झाला तर डेथ रेट ही खूप वाढून जाणार आहे. आणि जर आपल्याला ते मेंटेन ठेवायचे असेल
तर आपण सोशल डिस्टन्सिंग पाळणं हे महत्त्वाचे असणार आहे. तो सुद्धा एक इकॉलॉजिकल फॅक्टर्स आहे. Many of these processes require water. Food manufacturing by plants is depend upon carbon dioxide, light, respiration requires oxygen, and all process are influenced by the temperature. आता या ठिकाणी सर्वाइव्ह करायचं जर असेल, आपल्याला जिवंत जर राहायचे असेल किंवा या सगळ्या गोष्टी जर आपल्याला मेंटेन करायचे असेल, तर लाईफ जिवंत राहण्यासाठी फूड, वॉटर, लाईट, कार्बन डायऑक्साईड, ऑक्सिजन, रेस्पिरेटरी सिस्टम्स ह्या सगळे आपल्याला मेंटेन असलं पाहिजे. टेम्परेचरसुद्धा त्या ठिकाणी मेंटेन असलं पाहिजे. सपोज त्या ठिकाणी आज आपण पाहतो आहे की करोनाचा पेशंट जर असेल तर सगळ्यात जास्त त्यांची जे डेथ झाली, तर सगळ्यात मोठा इफेक्ट त्याचा लंग्सवर होतो आहे. रेस्पिरेशनला प्रॉब्लेम क्रिएट करतो आहे. ऑक्सिजन पूर्ण सेलपर्यंत त्या ठिकाणी पोचत नाही, कारण की त्याचा अटॅक हा नोझल, थ्रॉट आणि लास्ट लंग्समध्ये पण ॲल्व्हेओलार सॅक, ॲल्व्हेओलाय आणि त्यामध्ये असणारे जे काही सॅक म्हणजे एक बॅगसारखे त्या ठिकाणी पार्ट असणारे, ज्याला आपण ॲल्व्हेओलार बॅग असं म्हणतो, तिथपर्यंत त्या ठिकाणी ऑक्सिजन हे ॲब्सॉर्ब होत नाहीत, घेतले जात नाहीत आणि तिथून मात्र ते हार्टपर्यंत, हार्टपासून सर्क्युलेशनपासून सेलपर्यंत त्या ठिकाणी पोचत नाहीत. म्हणून त्या ठिकाणी मोठा प्रॉब्लेम त्या ठिकाणी रेस्पिरेटरी सिस्टीमचा होतो आणि शेवट त्या ठिकाणी मनुष्याची ही डेथ होते किंवा तो दगावतो. तर ऑक्सिजन खूप इम्पॉर्टंट फॅक्टर असणार आहे. मात्र या ठिकाणी ज्यावेळेस तो करोना एंटर करतो, पूर्ण लंग्स त्या ठिकाणी इन्फेक्शन करतो आणि अशा वेळेस त्यामध्ये ऑक्सिजन त्या व्यक्तीला पूर्णतः भेटत नाहीत. त्याच्यामुळे तो दगावण्याची शक्यता ही दाट असते. मग ऑक्सिजन लेवल त्या ठिकाणी वाढवायचं असेल तर आपल्याला शक्यतो त्याने इन्फेक्शन होऊ नये यासाठी आपण काळजी घेतली गेली पाहिजे. सो ईच पार्ट ऑफ द एन्व्हायरमेंट विच अफेक्ट द स्पेसिफिक वे ऑफ स्ट्रक्चर अँड फंक्शन्स ऑफ द प्लांट आर इन्फ्लुएन्स इन अ ग्रोथ कॉल्ड ॲज अ फॅक्टर ऑफ एन्व्हायरमेंट ऑर इन अ इकॉलॉजिकल फॅक्टर. तर इकॉलॉजिकल फॅक्टर आपण कशाला म्हणणार आहोत, तर त्या ठिकाणी आपल्याला आपलं स्ट्रक्चर, फंक्शन आणि बाकीचे सिस्टीम असणार आहे तर ती मात्र आपल्याला मेंटेन ठेवणे खूप गरजेचे असणार आहे. त्यानंतर पुढचं आहे, प्लांट्स वर्ल्ड्स व्हॅरीज फ्रॉम टाईम टू टाईम, टेम्पोरल व्हॅरिएशन्स अँड प्लेस टू प्लेस इन अ स्पेशल व्हॅरिएशन्स बिकॉज द व्हॅरिएशन्स इन द इकॉलॉजिकल फॅक्टर दिस फॅक्टर आर इन्व्हॉल्व्ड टू ईच अदर, ईच लेवल or organizations that is auto ecological as well as सीन इकॉलॉजिकल. ऑटो म्हणजे काय, तर त्या ठिकाणी सेम स्पीसीज आणि सीन म्हणजे डिफरंट स्पीसीज. सपोज त्याने एखादा टेम्पोरल रिजन्समध्ये ग्रास त्या ठिकाणी ग्रोथ होत असेल तर त्या ठिकाणी फक्त ग्रासेस असणार आहेत, पण सीन इकॉलॉजिकलमध्ये मात्र डिफरंट काइंड्स ऑफ द प्लांट स्पीसीज आर ग्रो. मग त्या ठिकाणी मिक्स फॉर्मेशनमध्ये असेल तर ते मात्र सीन इकॉलॉजिकल म्हणणार आहोत. आणि ऑटो म्हणजे काय, तर एकच प्रकारचे असणारे आणि ते ॲटोमॅटिकली चालणारे म्हणून आपण त्याला ऑटो इकॉलॉजिकल असं म्हणणार आहोत. रिजन विच इज हॅव अ सिमिलर सेट ऑफ इकॉलॉजिकल फॅक्टर वाईल have similar vegetation because the demand of environment on the plant under the similar condition are similar. Similar conditions, similar plants, similar area. हा एक फॅक्टर खूप इम्पॉर्टंट असणार आहे. The difference in vegetations of a desert and rain, forest, plant, pond, grassland, animals in tropical countries and cold countries clearly indicate the role of environment factor in the distribution of survival of organism and different ecosystem. सर्वायवल ऑफ ऑर्गॅनिझम इन अ डिफरंट इकोसिस्टीम. यामध्ये आपण पाहतो की ग्रासलँड असणारे, ॲनिमल ट्रॉपिकल असणारे, फॉरेस्ट असणारे, रेन फॉरेस्ट असणारे, डेझर्ट एरिया असणारे. सो डिफरंट काइंड ऑफ द प्लांट स्पीसीज, डिफरंट ॲनिमल स्पीसीज आर प्रेझेंट इन एव्हरीवेअर. म्हणजे सगळीकडे त्या ठिकाणी प्लांट की ॲनिमल जर असेल तर ते वेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी ते जिवंत असतात. त्यांच्या परीने त्या एरियामध्ये ते सुटेबल हे होत असतात. त्याला आपण इकॉलॉजिकल फॅक्टर असंही म्हणतो. So all the environmental factor fall into the two major groups, namely biotic and abiotic. त्यामध्ये मात्र एन्व्हायरमेंटल फॅक्टर जर असेल तर दोन पार्ट त्याच्यामध्ये इम्पॉर्टंट असणार आहे, बायोटिक आणि अबायोटिक. बायोटिक आर प्रेझेंट फ्रॉम द लिव्हिंग अँड नॉन बायोटिक आर प्रेझेंट फ्रॉम फिजिकल अँड केमिकल फॅक्टर्स आर प्रेझेंट्स. Biotic factors can be arranged in three groups, namely in a climatic, topographic and endemics. So for climatic factor, light, humidity, wind, rain, fall, atmospheric gases and temperature are all physical factors are present. Relate to the aerial environment of the plants, topographic factor, altitude, directions, mountain chain, valleys, stephen and exposures of slopes. टोपोग्राफिक म्हणजे काय, तर ॲल्टिट्यूड किंवा लॅटिट्यूड आपण म्हणतो पूर्ण पृथ्वीचं
रेखावृत्त किंवा आपण त्याला अंशावृत्त त्या ठिकाणी असणारे. त्यानंतर माउंटेन चेन सातपुडा असेल, हिमाचल असणारे किंवा व्हॅली असणारे काही ठिकाणी. त्यानंतर काही स्लोप्स असणारे डेझर्ट एरियासारखं आपण पाहत असतो. सो दीज आर प्रेझेंट फ्रॉम द टोपोग्राफिक फॅक्टर्स. देन अनदर फ्रॉम द जिओग्राफिक physical factors. So physical factors are present, pH, temperature, humidity, etc. And endemic factors is a behavior of the earth surface. Endemic factors like in a physical and chemical nature of soil which operate the similar smaller and localized limits. तर एंडेफिकमध्ये आपण पाहतोय की फिजिकल फॅक्टर त्या ठिकाणी रिलेटेड असणारे आणि केमिकल फॅक्टर पण त्या ठिकाणी असणारे, कारण की त्या ठिकाणी सॉईल आणि सॉईलमध्ये असणारे केमिकल्स. सो दे आर एंडेमिक फॅक्टर्स. सॉईल भरपूर आहे पण त्याच्यामध्ये केमिकल जर नसेल तर ते आपल्या कामाचं नाही. केमिकल आहेत मात्र सॉईल नसेल तर तेही आपल्या कामाचं नाही, कारण की त्या ठिकाणी बोथ द पार्ट्स आर मिक्स इन्फॉर्मेशन इज द मोस्ट इम्पॉर्टंट फ्रॉम द ग्रोईंग ऑफ द प्लांट्स अँड सर्वाईव्ह फ्रॉम द लिव्हिंग ऑर्गॅनिझम. त्याच ठिकाणी त्या लिव्हिंग ऑर्गॅनिझम सर्वाईव्ह करू शकतो. ओके, सो दिस इज कॉल्ड द बायोटिक फॅक्टर. त्याला आपण बायोटिक फॅक्टर म्हणणार किंवा इफेक्ट ऑफ ॲक्टिव्हिटीज म्हणणारे प्लांट्स ॲनिमल्स आर इन्क्लुडिंग फ्रॉम द मॅन. इकॉलॉजिकल फॅक्टरमध्ये एक फिजिकल, केमिकल आणि बायोलॉजिकल फॅक्टर मोस्ट इम्पॉर्टंट आहे. बायोलॉजिकल फॅक्टर आर अ लिव्हिंग, केमिकल फॅक्टर अँड फिजिकल फॅक्टर्स अँड एंडेमिक फॅक्टर्स. एंडेमिक मीन्स फिजिकल अँड केमिकल फॅक्टर बोथ आर इनॅक्युलेटेड अँड एंटर. फॉर एक्झाम्पल सॉईल, आपण बघतो की जमिनीमध्ये त्या ठिकाणी नायट्रेट, पोटॅश, फॉस्फेट कंटेंट प्रेझेंट आहे म्हणून त्या ठिकाणी प्लांट्स हे उगवत आहेत. एकीकडे आपण पाहतो की युरियाची बॅग असेल, DAPची बॅग असेल, याच्यामध्ये पूर्ण नायट्रेट, पोटॅश, फॉस्फेट पण सॉईल नाही आहे म्हणून आपण काही ते युरियाच्या बॅगमध्ये कधी झाडं लावत नाहीत. तर आपल्याला त्या ठिकाणी काय इम्पॉर्टंट असणार आहे, सॉईल कंटेंट असणार आहे. सॉईल टेक्स्चर इज द मोस्ट इम्पॉर्टंट फ्रॉम टू ग्रोथ. फॅक्टर्स आर प्रेझेंट. ग्रोथ फॅक्टर जर असेल ते मात्र सॉईल कंटेंट्समध्ये प्रेझेंट असणार. ओके, दॅन नेक्स्ट इज अ बायोटिक फॅक्टर. ते आपण पुढच्या ऑडिओमध्ये ऐकूया.